हाय फ्रेंड्स, तुमचं माझ्या ज्योतिदेव किचन चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी लाल भोपळ्याची भाजी घेऊन आलेली आहे. त्याला कोळई म्हणता, तर काशीफळी असंही म्हणतात त्या भाजीला. चला तर मी तुम्हाला रेसिपी दाखवते काशीफळ भाजीची. हे बघा, मी हे कापून घेतलेलं एक पाव काशीफळ, मिरच्या घेतलेल्या 8 ते 10, लसूण घेतलेला आहे, 2 चमचे खोबरं घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. आणि एका मिक्सरमध्ये मी लसूण, अद्रक आणि मिरच्या बारीक करून घेणार याची पेस्ट. आता पितृपक्ष सुरू आहे, तर त्याच्यासाठी या भाज्या एकदम आपल्याला लागतातच. हे बघा, हे मिरचीची पेस्ट केलेली आहे मी. आणि तुम्ही जर लसूण खात नसन पितृपक्षमध्ये, तर तुम्ही ॲड नका करू. त्यामध्ये हळदी पावडर, गरम मसाला, जिरे पूड आणि लाल तिखट घेतलेलं आहे मी हे. आणि हे मिरचीची पेस्ट घेतलेली. आता ऑइल गरम केलं, यामध्ये जिरे मोहरी ॲड करणार आणि ही मिरचीची पेस्ट आपण चांगल्या प्रकारे परतू देणार. यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आपण. यामध्ये गणपती, महालक्ष्मी, पितृपक्षमध्ये ही भाजी आपण सहसा प्रसादासाठी आपल्याला करावंच लागते. त्यामध्ये पितृपक्षमध्ये 16 भाज्या कराव्या लागतात. त्यामध्ये ही एक भाजी बनवल्या जाते, कोळ्याची काशीफळची भाजी आवर्जून बनवल्या जाते. तुम्ही जर लसूण वापरत नसाल तर तुम्ही इथं स्किप करू शकता लसूण. आपण नंतर हे चांगलं फ्राय करून घ्यायचं, मिरचीची आणि पेस्ट चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायची आपण याला. हे बघा, या प्रकारे चांगले फ्राय झालेले लसूण, मिरची वगैरे. आणि हे 2 चमचे खोबरं सगळीच घेतलेलं आहे मी बारीक. याला फ्राय करून घेणार. आता यालाही चांगलं फ्राय करून घ्यायचं. आता आपण याला थोडंसं लालसर होऊ द्यायचं. आपण हा कच्चाच घेतलेला आहे, तर या प्रकारे हा लालसर झालेला आहे चांगला खोबरा गीस. एकदम झटपट होणारी भाजी आहे आणि एकदम खायलाही एकदम छान लागते. हे बघा, यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर आणि जिरे पूड टाकलेली मी. आता हे छान फ्राय करून घ्यायचं यामध्ये. आणि मी यामध्ये 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा कूटही आपण छान फ्राय करून घ्यायचं. आता असं मी दाण्याचा कूट भाजून दाण्याचा कूट केलेला आहे, त्यामुळे कमी फ्राय करावा लागतो तो. मीठ ॲड करण्याचं विपरीत आपण. आणि आता हे काशीफळ आपण धुवून कापून स्वच्छ ठेवलेले आहे, ते ॲड करणार मी यामध्ये. आणि याला छानपैकी आता हलवून घेणार मिक्स करून मसाल्यामध्ये. एकदम छानपैकी मिक्स करून घ्यायचं आपण याला. हे बघा, एकदम छान मिक्स झालेलं आहे. थोडीशी साखर टाकणार मी यामध्ये, अर्धा चम्मच. एकदम छान लागते ते साखर टाकल्यावरती, बॅलेन्स होते तिखट आणि हे. आणि अर्धा ग्लास पाणी ॲड करणार यामध्ये मी आता. काशीफळ जर कवळं असलं खूप, तर त्याला खूप पाणी सुटते. आणि हे खूप असं निब्बर असल्यामुळे याला मला थोडं पाणी ॲड करावं लागलं, अर्धा ग्लास. आता याच्यावर झाकणी ठेवणार मी आणि 10 ते 15 मिनटं एकदम झिरोच्या याच्यावर 10 मिनटांनी बघा आपली भाजी कशी बनलेली आहे. एकदम झिरोच्या फ्लेमवरती ठेवलेला होता गॅस. 10 मिनटानंतर बघा एकदम छान शिजून आलेलं आहे काशीफळ. आणि या प्रकारे एकदम रेडी झालेली भाजी. तुम्ही वरतून यावर कोथिंबीर ॲड करू शकता कापून. हे बघा, बनलेली आहे भाजी आपली एकदम छानपैकी. आणि छानपैकी शिजलेली पण आहे आणि दिसायला एकदम छान बनलेली तरीची.
आणि एकदम छान बनवून रेडी खाण्यासाठी ही भाजी. आणि ह्या दिवसामध्ये ही भाजी खूप प्रमाणात मिळते तर खायलाही खूप छान लागते. काशीफळ एकदम हे बघा रेडी आपलं बनवून. आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवते. मी बनवलेल्या लाल भोपळ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा आणि माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करत राहा. धन्यवाद.